ओंकारेश्वरचे दृश्य थेट तुमच्या समोर लागेल. सकाळचे 10 वाजले आहेत. बघा किती सुंदर अशी दैवी आहे नदी, तुडुंब भरलेली आहे. फ्रेश वातावरण आहे. खरंच या जागेवर येऊन उत्तमात उत्तम आनंदात आनंद झाल्यासारखं होत आहे. वर गेल्यानंतर आपलं आमच्या सौभाग्यवती सोबत आलेल्या आहेत. जसं जसं जवळ जाईल तसं तसं अप्रतिम ओंकारेश्वरचं मंदिर दिसत आहे. हे पहा, नदीच्या वरच्या साईडने मंदिर किती छान दिसत आहे. बोटिंग पण इथं आहे.